आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोरांटी, सुपारी आणि जाईच्या फुलांपासून वेणी कशी करायची ते बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। इथे आपण घेतल्या जाईच्या कळ्या, कोरांटीची फुलं आणि थोडीशी पानं, वेणीचं सूत, सुतळी आणि हिरव्या रंगाचा दोरा। वेणीचं सूत आणि सुतळी यांना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने गाठ मारून घेऊयात। आता आपण हिरव्या रंगाच्या दोऱ्याचे 2 पदर घेऊन ते ठराविक अंतर सोडून अशा पद्धतीने बांधून घेऊया। आता आपण कोरांटीची 4 फुलं आणि त्यावर जाईच्या 4 कळ्या अशा पद्धतीने लावून घेऊयात। आता ही फुलं हातामध्ये व्यवस्थित पकडून 2 दोऱ्यामध्ये सरकवून घेऊयात आणि गाठ मारून घेऊयात। 2दा गाठ मारल्यामुळे ही फुलं व्यवस्थित घट्ट बसतील।
आता आपण थोडीशी पानं, त्यावर कोरांटीची फुलं, त्यानंतर जाईच्या कळ्या आणि त्यावर एक सुपारीचं फूल अशा पद्धतीनं बांधून घेऊयात. आता आपण फुलांचे देठ थोडेसे कापून घेऊयात. कोरांटी, जाई आणि सुपारीच्या फुलांपासून तयार केलेली ही वेणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ प्लीज शेअर करा.
लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.